इकडे बघ तनिष. इकडे बघ. इकडे शीतल शीतल तिकडे बघ तनिषला घेऊन जा. तू पण घे.
सोड नको, काय करत नाही, काही करत नाही, काही करत नाही. तनिष मम्मा बघ, मम्मा तनिष. पोपटवाला. ये इकडं मध्ये ये. कुठे येत आहे? ये ना तू, ये तू. अरे या इकडं ये, इकडं. अरे नाही येणार येणार. आलंय का, कोण येतंय का? असं जंगली कसं वाटतंय आज बाहेर, करा रस्ते माहित नाहीयेत. तुला बोलवतोय, हाय बोलतोय जरा. तुला हाक मारली तुला. रिया. तो हाय करतोय तुला, हाय. जा पुढं वाय, पुढं वाय. इकडं इकडं इकडं. इकडे तनिष काय रे, हे बघ इथे चिकन.
चला चला काय झालं? डोकऱ्यावर आला वरच होता एवढा ए या ना. नाही. काय झालं? का रडली? विहा तू का रडली? भाऊ कसा करतोय तनुष कसं करतो बुबू? पहिल्या लाकडे असायच्या बाई मी मॅग द्याला बसला ते सगळं आलं खाली. म्हणलं